वेलकम टू बॅक आपले इंग्लिश चॅनल्स. मी राजू खाडे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. ते म्हणजे कोणता की आपण इंग्लिश साध्या पद्धतीने कसे बोलणार आहोत, तेही सुद्धा विदाउट ग्रामरने आणि सिंपल पद्धतीने सहज तुम्ही ते बोलू शकता. फक्त तुम्हाला ते माहीत करून घ्यायचं आहे. ते म्हणजे कोणतं, आम्ही तेव्हा दररोज बोलतो आहे ते आपण काय करतो, क्रियांच्या बाबतीत जास्तीत जास्त बोलतो. मी जातो, मी खेळतो, मी पडतो. याच्यामध्ये काय, याच्यामध्ये तुम्हाला कुठले तरी क्रिया दर्शवतो, क्रियापदांचा वापर होतो. परंतु अशी काही वाक्य असतात, ते वाक्य आम्ही क्रियापदांचा वापर न करता बोलतो आहे. ते म्हणजे कसे, मी डॉक्टर आहे, तो माझा मित्र आहे. याच्यामध्ये कुठल्याच क्रियांचा उल्लेख केलेला नाही, परंतु साधे सिंपल वाक्य आहे. तेच वाक्य आपण यामध्ये बोलणार आहोत. छोटे छोटे वाक्यातून आपण सुरुवात करू. तुम्ही थोडीशी वाक्य या पद्धतीने घरी सुद्धा त्याचं काय करा, थोडंसं प्रॅक्टिस करा आणि तुम्ही सुद्धा बोलायला सुरुवात करा. सिंपल आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे स्ट्रक्चर्स आणि हे साधा सिंपल बोलण्याचा प्रकार तुम्ही लक्षात घ्या. आता या ठिकाणी पहा, आपण लक्षात घेऊ की कोणी जर तुम्हाला विचारलं हू आर यू म्हटल्याबरोबर तू कोण आहे, अशा पद्धतीचे आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. आपल्याला उत्तर द्यावं लागतं. एकदम साध्या प्रकारामध्ये ते वाक्य आम्ही तयार करू शकतो. आय एम संजय. कुठलं तरी व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही आय एम संजय किंवा आय एम महेश असं कुठल्या तरी व्यक्तीचं नाव, जे तुमचं जे नाव आहे तसं आपण सांगू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला एखादा कुठला तरी सामान्य नामांचा सुद्धा कुठला तरी व्यवसाय करणारा असेल तर त्याचा उल्लेख, सामान्य नामाचा उल्लेख करू शकतो. तसं आय एम ए टीचर म्हणजे मी शिक्षक आहे. आय एम ए वर्कर मी कामगार आहे. आता तुम्हाला काय काय सांगता येतील त्यातनं आय एमच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी लावता येते. तिथं अजून आपल्याला खूप सारे शब्दांचा उल्लेख करू, कॉमन नाउनचा, आणि तुम्ही कोण आहात याचा आपण उल्लेख करून सांगू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी अजून लक्षात येतं की जे हिज, हर अशी जी वाक्य असतात, हिज, हर, माय, युअर, हे जे आहे याला पॉसेसिव्ह ॲब्जेक्टिव्ह म्हणतात. आणि हे पॉसेसिव्ह ॲब्जेक्टिव्ह म्हणजे काय, मालकी हक्क दर्शवणार अशा पद्धतीचं कुठलं तरी हे शब्द आहे. माय म्हणजे माझा, माझी, माझे. हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. आणि हर म्हणजे तिचा, तिची, तिचे. आणि युअर म्हणजे तुझा, तुझी, तुझे. ह्या शब्दांचा वापर करून सुद्धा याच याच्यामध्ये स्ट्रक्चरमध्ये अजून वाक्य बनवता येते. कसं की आय एम हिज ब्रदर, नाही का, मी त्याचा भाऊ. हिजचा अर्थ काय होतो, त्याचा. हिजचा अर्थ त्याचा, म्हणजे आय एम हिज ब्रदर, मी त्याचा भाऊ आहे. आय एम हर रिलेटिव्ह म्हणजे मी तिचा काय नातेवाईक आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाक्य बोलता येईल. तुम्हाला हरचा वापर करता येईल, हिजचा वापर करता येईल, युअरचा वापर, मायचा वापर करता येईल, आणि तिकडे कॉमन नाउनचा त्या ठिकाणी वापर करून तुम्हाला सांगता येते मी त्याचा कोण आहे, तो माझा काय आहे. अशा प्रकारचं आपण कुठलं तरी वाक्यांचं या ठिकाणी वाक्य तयार करून आपल्याला सांगता येते. आता त्यानंतर आपल्याला काय करता येते, अजून नंतर हू इज ही म्हणजे तो कोण आहे असं जर कोणी विचारलं तर अजून खूप सारे वाक्य आपल्याला सांगता येईल. जसं ही इज महेश, तो महेश आहे. म्हणजे ही इज घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो प्रॉपर नाउन आहे, तुमचं नाव आहे, त्याचा उल्लेख करा. म्हणजे ते त्या ठिकाणी तो कोण आहे त्याचा अर्थ होतो. म्हणजे ही इज महेश म्हणजे तो महेश आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॉमन नाउनचा वापर करता येईल. एखादी ही इज ए लॉयर म्हणजे तो वकील आहे. तर ही इज ए शॉपकीपर म्हणजे तो दुकानदार आहे. अजून तुम्हाला त्या ठिकाणी ही इजच्या नंतर तो कोण आहे अशा प्रकारचे तुम्हाला सांगता येतील. त्याच्यानंतर आम्ही माय, हिज, हर अशा प्रकारचा वापर करून अजून वाक्य तयार करता येईल. जसं ही इज माय ब्रदर, तो माझा भाऊ आहे, तो माझा भाऊ आहे असं आपण सांगतो. त्यानंतर अजून घेता येईल आम्हाला ही इज माय सन, तो माझा मुलगा आहे. तुम्हाला तिथे हिज घेता येईल, हर घेता येईल, युअर घेता येईल, असं तुम्हाला घेऊन तिकडे कॉमन नाउनचा वापर करून तुम्हाला ते सांगता येतील. त्यानंतर आपण विशेषणाचा वापर करून सुद्धा वाक्यामध्ये सांगता येते. कसं विशेषण म्हणजे एखाद्या नामाविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द, म्हणजे जास्तची माहिती सांगणारा शब्द. मग कसं ही इज म्हणजे तो आहे. मग काय आहे तो, ए काइंड पर्सन. काइंड म्हणजे दयाळू, पर्सन म्हणजे व्यक्ती, तो एक दयाळू व्यक्ती आहे. ही इज ए लेझी बॉय. ही इज म्हणजे तो आहे, लेझी आळशी, आणि बॉय मुलगा म्हणजे ही इज ए लेझी बॉय म्हणजे तो आळशी मुलगा आहे. अजून आम्हाला त्या ठिकाणी विशेषणांचा वापर करून त्या व्यक्तीबद्दल सांगता येते.
तो कसा आहे असं आपल्याला सांगता येते. ठीक आहे. त्यानंतर आपण हे वाक्य प्रश्न सुद्धा तयार करू शकतो. जसं प्रश्न कसं करू शकतो, इज ही अ लॉयर, म्हणजे तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद आधी घेतलं तर त्याच वाक्याचं काय तयार होतो, प्रश्न तयार होतो. मग सहाय्यकारी क्रियापद आधी घ्या आणि प्रश्न तयार करा एक छोटासा, इज ही ए लॉयर, म्हणजे काय ते, तो वकील आहे का, प्रश्न झाला. त्याच्यानंतर आपण अजून त्या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद आधी घेऊ, इज ही हर फादर, तो तिचा वडील आहे का, प्रश्न तयार झाला. म्हणजे एवढे सिंपल वाक्य आम्ही दररोज बोलतो आहे. हे साध्या प्रकारातून आम्ही अशी वाक्य बनवले तरी आमचे खूप सारे वाक्य तयार होतात. त्याच्यानंतर हु इज शी, ती कोण आहे असं जर विचारलं तर आपल्याला सांगता येईल शी इज शीतल, म्हणजे त्या ठिकाणी शी इज घ्या. त्याच्यानंतर प्रॉपर नाउन नामांचा उल्लेख करा, शी इज शीतल, ती शीतल आहे. शीतल नावाचं असेल, दुसरं कुठल्या नावाचं असेल नाव घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर शी इज ए गर्ल, ती मुलगी आहे, म्हणजे इथं कॉमन नाउनचा वापर केला. त्या ठिकाणी तुम्हाला अजून कॉमन नाउनचं शी इज घ्या, तिकडे कॉमन नाउनचा वापर करा. कोण आहे असं सांगायचं असेल तर तुम्हाला तिथं बदलून तुम्ही अजून भरपूर वाक्य तयार करू शकता. शी इज ए स्टुडंट, ती विद्यार्थिनी आहे, म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थिनी आहे ते विद्यार्थिनी घेतलं. अजून कोणी असतील तर ते तर तुम्हाला कॉमन नाउनचा वापर करून सांगता येते. अशा पद्धतीने सांगता येईल. आता या ठिकाणी विशेषणाचा वापर करू थोडासा, शी इज ए ब्युटिफुल गर्ल, ती काय आहे, सुंदर मुलगी आहे. ठीक आहे. आम्ही शी इज घेतलं, ब्युटिफुल हा काय आहे, आपला विशेषण आहे, त्या व्यक्तीबद्दलचं काय करताय, विशेष माहिती सांगताय, म्हणजे शी इज ए ब्युटिफुल गर्ल. त्याच्यानंतर आपण घेऊ शी इज घेतलं आणि त्याच्यानंतर ए टॉल गर्ल, नाही का, ए टॉल गर्ल म्हणजे उंच मुलगी आहे असं घेतलं. आता तुम्हाला स्मॉलही घेता येते, स्टॉलही घेता येते, कशा पद्धतीने विशेषणाचा वापर करून त्या ठिकाणी घेता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वाक्यामध्ये प्रश्न तयार करता येईल. कसा प्रश्न तयार करतील पहा, ती सहाय्यकारी क्रियापद फक्त आधी घ्या, काय होतील, इज शी शीतल, म्हणजे ती शीतल आहे का, प्रश्न तयार झाला. सिंपल आहे, सिंपल आम्ही बोलू शकतो, दररोज बोलू शकतो, खूप काही कठीण नाही आहे. हे साध्या प्रकारातून वाक्य बोलायला शिका. त्याच्यानंतर अजून आपण एखादी सहाय्यकारी क्रियापद आपण घेऊ आणि एखादी वाक्य तयार करू, इज शी ए स्टुडंट, ती विद्यार्थिनी आहे का. आता या ठिकाणी अशा पद्धतीने अजून तुम्हाला कुठल्या प्रकारचं अशीच वाक्य सहाय्यकारी क्रियापद घेऊन आधी जर याच वाक्याला आपण प्रश्नामध्ये सुद्धा बोलता येते. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण एखादा व्यक्ती असेल आणि व्यक्ती असेल तर त्या ठिकाणी व्यक्तीबद्दल म्हणू शकतो आपण हु इज मोहन, मोहन कोण आहे. मग कुठल्या तरी नावांचा उल्लेख करून जर असं जर विचारलं तर आम्हाला एखाद्या नावांचा उल्लेख करून सुद्धा या ठिकाणी वाक्यामध्ये काय करता येते, सांगता येते तो कोण आहे. तर पहा, मोहन इज ए प्लेयर, मोहन काय आहे, एक खेळाडू आहे. त्याच्यानंतर अजून आपल्याला घेते मोहन इज माय ब्रदर, तिथं आपण माय इज हर अशा पद्धतीचा वापर करून तिकडे आपल्याला वापर करता येईल. मोहन इज हिज फादर, मोहन काय आहे, त्याचे वडील आहे. मोहन इज ए गुड मॅन, आता गुडचा उल्लेख केला आहे, हा गुड काय आहे, विशेषण आहे, त्याच्याबद्दलची माहिती, म्हणजे मोहन इज ए गुड मॅन अशा पद्धतीचे वाक्य तयार झालं. आणि त्यानंतर आपण अजून प्रश्न तयार करता येईल. त्या ठिकाणी प्रश्न कशा तयार करतील पहा, इज मोहन ए प्लेयर, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आली, इज मोहन ए प्लेयर, मोहनचं खेळाडू आहे का असा उल्लेख केला. त्याच्यानंतर इज मोहन हिज फादर, म्हणजे मोहन त्याचा वडील आहे का असं वाक्य तयार झालं. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ठीक आहे. अजून वाक्य आपल्याला घेता येईल, जसं आपण यूचा आपण उल्लेख करू शकतो. आता नावांचा उल्लेख केला तसं यूचा करू आपण. पहा, यू आर संजय, तू कोण आहे, संजय आहे. अजून कोणाचा, यू आर घ्या, तिकडे कोणाचा नावाचा उल्लेख करायचा ते करा, तो त्या ठिकाणी तू हे आहेत आपल्याला सांगता येते. अजून त्याच्यामध्ये आपल्याला हिज हर अशा प्रकारचे जे त्याला पॉसेसिव्ह एक्झेक्टिव्ह म्हणतात याचा वापर करून घेता येते. यू आर हिज ब्रदर, म्हणजे तू कोणाचा, त्याचा भाऊ आहे. यू आर माय टीचर, तुम्ही माझे काय आहे, शिक्षक आहात. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण यूचं सुद्धा विचारात घेतलं. त्यानंतर आपण वीचं घेऊ, वी आर स्टुडंट, म्हणजे आम्ही काय आहे, विद्यार्थी आहोत, म्हणजे अनेकांचा उपयोग होतो. वी आर वर्कर्स, आम्ही कामगार आहोत
अनेकांचा उल्लेख होतो. तसेच आमच्या देचे सुद्धा आहे. तसंच आम्हाला वापरता येईल दे आर स्टुडंट, नाही का, अनेकांचा वापर करून या ठिकाणी घेता येईल. दे आर टीचर, ते शिक्षक आहेत. दे आर प्लेयर, ते खेळाडू आहेत. असं आम्ही कॉमन नाउनचा भरपूरसा बदल करू आपण त्या वाक्यामध्ये तयार करू शकतो. खूप सारे वाक्य तयार करता येते, खूप सारे वाक्य बोलता येते. या छोट्या स्ट्रक्चरच्या माध्यमातून तुम्ही बोलायला सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर कॉमन नाउनच्या आधी सुद्धा माय, हिज, हर असंही वापरून सुद्धा वाक्य तयार करू शकतो. जसं उदाहरणात पहा की माय ब्रदर इज ए टॉल बॉय, माझा भाऊ काय आहे, उंच मुलगा आहे. ठीक आहे. हिज फादर इज ए टीचर, त्याचे वडील काय आहे, शिक्षक आहे. या ठिकाणी हिजचा वापर केला, पहिल्या वाक्यात मायचा वापर केला. इथं हिज, हर, माय म्हणजे पॉसेसिव्ह ॲडजेक्टिव्हचा वापर करून त्याच्यानंतर कॉमन नाउनचा विचार करून या सब्जेक्टचा सुद्धा असा वापर करून वाक्य खूप सारे बोलता येते. याच पद्धतीने वाक्य आम्ही दररोज बोलत असतो आणि याच पद्धतीचे वाक्य जर आम्ही दररोज जर बोलत असेल तर हे स्ट्रक्चर जर आता मी सांगितले ते अत्यंत सोपे आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीचा काय करा, ट्राय करा, दररोज वाक्य तयार करा असे आणि बोलण्याचा प्रयत्न करा. दररोज जर तुम्ही अशा प्रकारचा सराव केला तर सहजपणे हे साधे तरी वाक्य तुम्हाला सहज बोलता येते. इंग्लिश शिकायला काही कठीण नाही, यामध्ये कुठलाही ग्रामरचा विचार केलेला नाही. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं होतं की आपण इंग्लिश हे विदाउट ग्रामरने सुद्धा बोलू शकतो, परंतु आम्हाला त्याची काय करावं लागते, प्रॅक्टिस करावं लागतं. थोडेसे काही नियम जे असतात ते लक्षात घेतलं, कसं घ्यायचं काय वगैरे ते लक्षात घेतलं तर तुम्ही सहजपणे इंग्रजी बोलू शकता. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू आणि याच पद्धतीचा अजून परत व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येऊ. आम्ही परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.